महायुती भक्कम आहे असं विधान नेते करताना तळकोकणात महायुतीला सुरुंग लागलाय। भाजपचे माजी आमदार राजन तेली यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत। पक्षाने कारवाई केली तरी मी दीपक केसरकर यांचा प्रचार करणार नाही, माझा निर्णय झालाय। पहिलं प्राधान्य पक्षाला राहील असं विधान तेलींनी केलं आहे। तसंच भाजपला हा मतदारसंघ मिळाला असं मत पदाधिकारी कार्यकर्ते यांनी व्यक्त केलं आहे। त्यामुळे महायुतीच्या नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे। पाहूयात। गेली 25 वर्ष मी पाहतोय माझ्या राजकीय क्षेत्रामध्ये नेहमी दुसऱ्याच्याच मागे फरफटत जाण्याचा आमच्या ह्या नशिबी आलेला आहे। म्हणून आता आपल्या या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या या सावंतवाडी विधानसभेमध्ये अतिशय संघटनात्मक भारतीय जनता पार्टीची एवढी ताकद आहे की निश्चितपणाने आतापूर्वीच्या कार्यकर्त्यांनी ज्या आपल्या भावना मांडल्या की या मतदारसंघाला भारतीय जनता पार्टीचा म्हणजे कमळ निशाणीचाच उमेदवार मिळाला पाहिजे, ही मागणी रास्त आहे। आणि आंबोली मंडळचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी कमळ या निशाणीवरच आम्हाला आमदार मिळावा। जसं लोकसभेमध्ये म्हणता अनेक चर्चा व्हायच्या, परंतु कमळ निशाणीचाच जसा खासदार मिळाला त्याच पद्धतीने आम्हाला सुद्धा या ठिकाणी कमळ या निशाणीचाच आमदार मिळावा। नेहमीच दुसऱ्याच्या मागे फरफटत जाणं हे कुठेतरी थांबवा। पक्ष नेतृत्वाने सुद्धा या ठिकाणी विचार केला पाहिजे। आता अनेक सरपंचांनी किंवा सरपंच संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या या सरपंचावर कशा पद्धतीने अन्याय होत आहेत आणि अन्याय जर दूर करायचे असतील तर कुठेतरी आपल्या हक्काचा माणूस या ठिकाणी बसला पाहिजे। मी तेली साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो की कुठेतरी आपण या ठिकाणी सर्वांना एकत्र आणून हा प्रयत्न आपण केलेला आहे। निश्चितपणाने आपण केलेला हा प्रयत्न निश्चित स्तुत्य आहे आणि कुठेतरी ही भावना वरच्या लोकांना कळली पाहिजे, नेतृत्वाला कळली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणचा आमदार मिळू शकेल। म्हणून पुन्हा एकदा तेली साहेब आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो। परंतु जाता जाता आपल्याला एकही सांगतो की ज्या काही वावड्या उठलेल्या आहेत त्या आपण तशा पद्धतीचं पाऊल उचलू नका, कारण या पक्षाला भारतीय जनता पार्टीला आपली फार गरज आहे। त्यामुळे निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा आमदार या विधानसभेला मिळावा अशा पद्धतीची या ठिकाणी मी मागणी करतो। आमच्या ग्रामपंचायतीवर खरोखरच त्यावेळी विनोदजी तावडे म्हणा आणि डोंबिवलीचे त्यावेळेचे आमदार आताचे आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, तसंच नितीनजी गडकरी, अतुलजी कासेकर यांनी भरपूर असं पक्षाचा लक्ष होता। त्यामुळे आमची ग्रामपंचायत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या जीवावर जिवंत ठेवली। आपण म्हणतो की पक्षाचं लक्ष नाही, पण पक्षाचा बारीक लक्ष प्रत्येक कार्यकर्त्यावर असतो आणि योग्य वेळी योग्य वेळ भाजपा पक्ष आपल्या कार्यकर्त्याला देत असतो। हे जिवंत उदाहरण माझं आहे। मी सुद्धा ह्या जिल्हाध्यक्षाच्या रेसमध्ये नव्हती, माझ्या धाणीमध्ये नसताना सुद्धा मला वरिष्ठांचा फोन आला की तुम्हाला जिल्हाध्यक्षपदासाठी तुमची निवड होत आहे। पक्ष कधीही आपल्यावर अन्याय करत नाही। आपण एकनिष्ठ प्रामाणिक राहिलो पक्षाशी तर पक्ष आपल्याला सर्व काही देत असतं। पण प्रत्येकाची आज खंत आहे की आपला भारतीय जनता पार्टी कमळ निशाणीचाच आमदार आम्हाला पाहिजे आहे। होय, माझी पण तीच मागणी आहे। आज बघताय की फक्त इलेक्शन आलं की युती धर्म पाळायचा, बाकीच्या वेळी आपलं सोशल मीडियाने सांगितलं की हेच आपले परस्पर विरोधी, जे आम्ही सुद्धा ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि मी पंचायत समिती जेव्हा लढली त्याच्या माझ्या समोरच शिवसेनेचा माझाच विरोधी होता। पण मी एवढेही सांगते की आताचे जे दीपकभाई केसरकर ह्या विधानसभेत 3 विधानसभेमध्ये तुम्हाला माहिती आहे की सध्याची लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेमध्ये ह्या विधानसभेची मला अध्यक्ष केलेलं होतं। पण न जाणो काय लाडकी बहीण सांगतायत आणि हे अध्यक्षपद हे इकडच्या आमदारांना मंत्रींना हवं झालं, दीपकभाईंना हवं झालं। त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून ते मंत्रीपद जे विधानसभा अध्यक्ष लाडकी बहिणीचं होतं ते आपल्याला मागून घेतलं आणि मला सदस्य केलं। एका या जिल्ह्यातल्याच बहिणीवर जर अन्याय करत असतील, एवढं मोठं मंत्रीपद यांच्याकडे होतं आणि ते विधानसभेचं लाडकी बहीण योजना हे जिल्ह्याचं विधानसभेचं पद माझं काढून घेतलं गेलं। एका महिलेवर तिथं अन्याय केला होता। मी पदासाठी इच्छित, आम्ही तळागाळापर्यंत साधा कार्यकर्ता राहून सुद्धा आम्ही काम केलेलं आहे। पण जर असंच आपल्यात युतीची जे महिला आहे तिच्याकडे असलं तर काय अवघड झालं असतं। पण एवढ्या बारीक सारीक पदांसाठी सुद्धा तो हट्टहास केला।
जेव्हा बांदा क्रीडांगणाचा विषय झाला, आम्ही त्यासाठी किती आंदोलनं केली, मंत्रालयात सुद्धा किती आमचा हा ज्वलंत विषय होता की पण दीपकभाईंच्या बालहट्टामुळे बांदा क्रीडांगण बांद्यामध्ये होऊ झालं नाही. मग प्रत्येक वेळेस जर असा हट्टाच असला तर काय उपयोग? आपण फक्त युती धर्म पाळायचा. मी भाजपा पदाधिकारी सर्व आपले युती धर्म प्रामाणिक पाळतो. जो पक्ष आपल्याला उमेदवार देईल त्याचं आम्ही आतापर्यंत प्रामाणिक काम केलं आहे, ह्याच्या पुढे पण आपण करत राहू. त्यामध्ये मी सर्व माझ्या भाजपा परिवाराला एवढंच करते की आपल्याला कमान निशाणीवर आपला उमेदवार मिळवून दे, एवढ्या वरिष्ठांपर्यंत आपण हे पोचवावे. प्रत्येकाने भूमिपूजन करतायत. कोणत्याही आपल्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सरपंचांना कुठेही बोलवत नाहीत. मग अशा व्यक्तीला आपण त्यांच्याबरोबर युती करून त्यांना मतदान करायचं काय, हा पण प्रश्न आहे. मी सांगतो, कालच्या निवडणुकीमध्ये आपण झगडूनच तिकीट आपण खासदारासाठी तिकीट मागलं पण या ठिकाणी यश मिळवण्यासाठी प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय तळमळीनं काम केल्यामुळेच या ठिकाणी आम्हाला असं मोठं यश मिळालं. परंतु सांगायचं म्हणजे ते एवढे आहेत की ते एवढे आपल्या राणेसाहेबांना आपण देव मानतो. या देवावर ज्या प्रकारे त्यांनी शिंतोडे टाकले, ज्या प्रकारे त्यांनी आपलं नरकासूर बनवलं आपल्या राणेसाहेबांना, पण राणेसाहेबांचं आमचं फार मोठं मन आहे. त्यांनी माफ केलं. परंतु या निर्लज्जाला हे असलं पाहिजे होती, थोडी लाज असली पाहिजे होती की त्या आमच्या साहेबांकडे एवढं जवळ जाण्याची त्यांची कुवत नाही. अशा व्यक्तीला आपण सर्वांनी बदला घेण्याची वेळ आलेली आहे. मीच सांगतो, आम्ही राणेसाहेबांचे आहोत, आम्ही कट्टर राणेसाहेब समर्थक आहोत. परंतु अशा व्यक्तीला जर आपण आज समर्थन दिलं आणि जर युतीने जर त्याला तिकीट दिलं तर मी सांगतो, मी अशा माणसाचं कधीही काम करणार नाही आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना पण काम करू देणार नाही. कारण या ठिकाणी तो ज्याप्रमाणे वागणूक दाखवतोय, आपल्याला असं वागणूक देतोय की आपण करून सावत्र आहोत. अरे तुम्हाला युती पाहिजे होते ना, युतीला आता काल नियोजनची बैठक झाली. या बैठकीमध्ये का तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना एक काम दिलं नाहीत? का सरपंचांना जवळ करतात, प्रवेश देतात आणि त्या ठिकाणी काम देतात? म्हणजे युती करायची तर कोणाला आपण त्या दावणीला बांधायचं काय, हे आमच्या वरिष्ठांना ठरवलं पाहिजे. कारण हा सर्व मेळावा याच्यापूर्वी वरिष्ठांनी घेतला पाहिजे होता. कारण आपण सावंतवाडी मतदारसंघाची जी ताकद आहे ती खरोखर फार मोठी भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. आणि सर मी म्हणेन की महाराष्ट्रामध्ये एकमेव असा सावंतवाडी तालुका आहे की मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी अतिशय चांगल्या मताधिक्याने आज आपला आमदार येऊ शकला असता. परंतु आज ज्या प्रकारे चाललेली आहे, हा पक्षामध्ये जी फाटाफूट करण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे हा अतिशय वाईट आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जे राजनभाई ते निर्णय घेतील किंवा राजनभाई आम्हाला ते भारतीय जनता पक्षाच्या तिकीटावर आपण मागणी करूया. मला बोलायचा अधिकार दुसऱ्या कोणाला नाही, माझ्या नेत्यांचा अधिकार आहे 100%. मी ज्या माझ्या पार्टीच्या नेत्याने सांगितलं ना, मी दिला IB फॉर्म तिथं फाडला. कोण करत नाही आताच्या काळात असं, पण आम्ही केलं. त्यामुळे मी पार्टीला इथं न्याय मिळायला पाहिजे, माझे प्रामाणिक प्रयत्न आहेत. तुम्ही जेवढे कोण माझ्याबरोबर राहाल तेवढं सगळ्यांना तुम्ही काळजी करू नका. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, आपण सगळ्या बाबतीत मदत करू, अजिबात हलके करू नका. जे कोण राहतील त्यांना पूर्णपणे मदत माझ्याकडनं आहे. आणि इथले जे प्रश्न आहेत, इथले जे सगळे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी मी जिवंत असेपर्यंत तुमची कोणाची साथ सोडणार नाही. मी जिवंत असेपर्यंत तुम्ही कोणी मला कोण धमके देणं आलं नाही. मला जय बघा आता तरी काहीच नाही हो. मी 2014 पार्टी सोडली, ते काय झालं ते तुम्ही अजिबात काय डोक्यात काय घेऊ नका. तुम्हाला कोण धमकवणार नाही, तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला पुन्हा सांगतो की पार्टी सोडायचं मी तुम्हाला कधी सांगणार नाही, पण पार्टीच्या नेतृत्वाला हे कधीतरी समजलं पाहिजे. मी काल मला गिरीश महाजन साहेब भेटले, आता त्यांची माझी चर्चा काय झाली मी बोलणार नाही. माझे सगळेच देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, आदरणीय आमचे बावनकुळे साहेब असतील, आदरणीय आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील, सगळ्यांची जिव्हाळ्याचे संबंध, सगळ्यांनी प्रेम केलं माझ्यावर. अगदी एकनाथ शिंदे जरी समजा शिंदेकडे गेले त्यांनी सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं. मी कोणालाच बघा पार्टी, माझ्या सगळ्या पार्टीमध्ये संबंध आहे. बघा मी माझ्या पार्टीशी मी प्रामाणिक राहिलो. मी कधी त्याच्याशी हे केलं नाही. जिल्हा बँकेकडे मला कोणी फसवलं मला माहिती आहे, पण माझ्यावर जबाबदारी होती म्हटल्यानंतर मी प्रामाणिकपणे सगळ्यांचं काम केलं. प्रत्येक गोष्ट. काल जरी समजा इथला रिझल्ट लागला खासदारकीचा, मॅन ऑफ द मॅच केसरकर. अरे तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली म्हणून आपण झाला. तुम्ही सगळ्यांनी इथं बोललात, कोणी काय काम केलं, कोणी काय केलं, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. काल बांध्यात मिटिंग सगळ्या ठिकाणी आपापले विचार मांडले. जाऊ देत, हे बघ आपण त्या वादात नाही पडायचं.
आपल्याला ही निवडणूक लढवून जिंकायची आहे, जिंकायची, लक्षात ठेवा, जिंकायची आहे. त्यामुळे आपल्याला भारतीय जनता पक्ष हे आपण पहिलं प्राधान्य आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणी अगदी शॉर्ट नोटीसमध्ये आपण आलात, आपल्याला मनापासून धन्यवाद. माझ्याकडे प्रचंड मटेरियल आहे, खूप मटेरियल आहे. तुम्ही सांगतो मी पळताबाई थोडी करेन, लक्षात ठेवा. मला तू असं कमीत घेऊ नको. मी आतापर्यंत युतीचं सरकार या सगळ्या गोष्टीत मी गप्प बसलो आहे. आणि दुसरा, मी मागे आमचे नेते बोलले, मी ते परत युद्धा उल्लेख करणार नाही, पण कधीतरी जर वेळ आली ना तर मला सगळे व्हिडिओ सगळे तिकडे गांधी चौकात मला दाखवायला लागतील कधीतरी. म्हणजे आता ह्या सगळ्या कोण कुठे पार्टनर आहे, कोण कुठे आहे, सगळे पेपर माझ्याकडे टोटल. माझं अजिबात हे बघा वैयक्तिक वाकडा आहे का, तर 100% नाही. माझ्यावर बोलताना तोंड समावून बोलायचं. माझे नेते सोडून तुला बोलायचा अधिकार राजन तेलीला नाही, 100% नाही. 2009ला ज्यावेळी इकडे राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली, माझ्या नेत्यांनी सांगितलं की यांचं काम करायचं. माझी इच्छा नसताना पण त्याच्या घरात गेलो. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेचे आहेत, त्यांनी काय ठरवलं होतं, प्रवीण भोसलेला मदत करायची. पण शेवटी नेत्यांचा आदेश आल्यानंतर मी घरात जाऊन ते पहिला विजय त्याच्यातून झाला. त्या नेत्यांना शिव्या घातल्यानंतर त्यावेळी राजन तेली तुला जेलमध्ये गेला दिसला नाही. त्या इथं ताजं होतं 2002 बिशप प्रकरण 2002मधलं, तर त्याही राजन तेली तुला दिसला नाही. काल आमच्या राऊत साहेबांचं काम करताना युतीची होती, त्याही राजन तेली अगदी व्यासपीठावर 1 नंबरला बरोबर मांडीला मांडून बसताना तुला राजन तेली जेलमध्ये दिसले नाहीत. आजच कसे वाटतात. आणि चिल्लर कोणातरी पोरांना उभे करतो, कोण देणारे उत्तरच नाही म्हणून कोणतरी लिहून देतो आणि छापा म्हणून सांगतो. मग आमचा गोंधळासारखा आपला काहीतरी छापतो, हरकत नाही, काही हरकत नाही, छापा. पण निदान माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे, आम्ही जे व्यासपीठावर बसलेलो, अरे वर्षानुवर्षे 40 वर्ष माझी गेली राजकारणात. ते दूध पित होते, दूध. ती पोरं आलीत ना, बाप कुठेतरी काहीतरी काम करतो, आता कसं करतो तुम्ही सांगणार नाही, ते सांगणार कधीतरी. शेवटी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही पण या ठिकाणी करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे तुम्हाला. कारण मी तुमच्या एवढा मोठा नाही आहे, ठीक आहे. तुम्ही सगळं विनंती मी एवढ्यासाठीच करतो की कोणी कोणाला, तर जसं आता मग अशी आमचा एक कोणतरी बोलला की बाबा मी कसं बोलू त्यांच्यावर, मी नाही मोठे नव्हते ना, बरोबर, मोठे नेते आम्ही त्यांच्यावर कुठं बोलू, आम्ही कार्यकर्ते आहोत. मी कार्यकर्त्याच्या भूमिकेत 100% तुमच्याबरोबर आहे. मी मरेपर्यंत तुमच्याबरोबर राहणार. मी बघा 2दा हरलोय, काही आमच्यातलेच विरोधक 2दा हरलो. अरे अटल बिहारी वाजपेयींसोबत केवढे मोठे नेते हरले रे. 2 सीट होते रे आमच्या या भारतात, 2 सीट. तुम्ही कशाला नावं घेऊ सांगा. तरी सोपस्कर राजकारण त्याही ह्या राजकारणाचा पर्दाफाश मी कधीतरी करेल. मला माझ्या कार्यकर्त्यांवर कोणावर बोलायचं नाही, सगळे कार्यकर्ते माझे आहेत, मला कोणाला दोष द्यायचा नाही. पण शेवटी तुम्ही सगळ्यांनी, मी असा विचार केला नाही की बाबा उद्या नाता नाडकणी पुढे गेला तर मला कुठे अडचण येईल. माझ्या हातात जेवढ्या गोष्टी होत्या ना त्या प्रत्येकाला पुढे नेण्याचा मी प्रयत्न केला. मी कधीच कोणाला दाबून ठेवला नाही, कोणालाच नाही दाबून ठेवला. ज्यावेळी माझ्या हातात सत्ता होती, ज्यावेळी मला अधिकार दिले गेले, मी सगळ्यांना विश्वासात घेऊन प्रत्येकाला जो काम करतो त्याला पुढे जाण्याची संधी दिली. कोणाला मागे ओढलं नाही. तसंच मी कायम तुम्हाला मी बरोबर ठेवीन. ज्या निवडणुका तुमच्या असतील, आज जशी माझी निवडणूक म्हणून तुम्ही माझ्यावर असाल, तशी तुमची निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती कसली असेल, ग्रामपंचायत, राजन तेली तुमच्याबरोबर कायम आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आत्ताच्या पुरतं जास्त न बोलता मी कुठलाही आत्ता ह्या गोष्टीला मी काही गोष्टी मला खूप म्हणजे तुम्ही लोकांनी जे मला सहकार्य केलं, तुम्ही ज्यावेळी मी बोलवलं, रात्री 2 वाजता 3 वाजता, ही आमची सगळी आंबोलीची मंडळी आहेत, रात्री 2-2 वाजेपर्यंत त्यांच्याकडे गेलो आहे. प्रत्येकाने जी मदत केली, साथ केली, मी आयुष्यात कधी विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना अपेक्षित, तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन, तुमच्याशी सगळ्यांशी बोलून, तुमच्याशी सगळी चर्चा करून मग काय करायचं तर आपण सगळ्यांनी मिळून ठरवूया, 100% ठरवूया, सगळ्यांना बरोबर घेऊन ठरवू. आणि एक 2-3 लोक काम करणार, ठीक आहे, असू देत, आपण बघू. आपण काय पार्टीच्या विरोधात काम करतो का, तर नाही. आवाज कधीतरी उठला गेला पाहिजे ना या ठिकाणी. शेवटी तो आवाज उठवण्याचं आपण या ठिकाणी काम करतो. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येईल. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा एवढीच विनंती आजच्या माध्यमातून करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.